नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या पूजा रेसिपी चॅनल मध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत। दिवाळीच्या सर्वांना आमच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा। तर दिवाळी म्हटल्यानंतर तुम्हाला लगेचच कळलं असेल की आजची जी रेसिपी आहे ती म्हणजे एखाद्या फराळाची। तर हो, आज मी तुम्हाला कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी चकली करून दाखवणार आहे। तर ही जी मी चकली तुम्हाला करून दाखवणार आहे ती अगदी कमी तेलात आणि कमी ऑइली असणार आहे। तर मैत्रिणींनो, प्रत्येक दिवाळीला तुम्ही ह्याच प्रमाणाने चकली कराल हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकते। तर फक्त तुम्ही एकदा ही चकली घरी नक्कीच करून पहा। तर ही जी मी चकली बनवणार आहे तर 2 किलोच्या चकलीचं जर तुम्हाला प्रमाण हवं असेल तर ते डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेलं आहे। आणि जर तुम्हाला वाटीच्या प्रमाणाने जर करायचं असेल तर मग मी आज तुम्हाला वाटीच्या प्रमाणानेच ही चकली करून दाखवणार आहे। तर वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया। पण त्या अगोदर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या पूजा रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन पारंपरिक व्हिडिओ पाहण्यासाठी साईडच्या घंटी या चिन्हावरती सुद्धा क्लिक करा। तर चकलीसाठी या ठिकाणी मी तांदूळ, हरभरा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत। तर आता आपण हे सर्व प्रमाण मोजून घेऊया, म्हणजे तुम्हाला वाटीने जर घेतलं तर लगेच समजेल। तर या ठिकाणी मी वाटीने हे सर्व मोजून घेते। तर हे पहा, माझ्याकडे अशी छोटी वाटी आहे, तर तुम्ही एखाद्या ग्लासाने सुद्धा घेऊ शकता। तर या वाटीने मी 4 वाटी तांदूळ घेत आहे। तर जवळपास हे सर्व जे प्रमाण मी घेणार आहे तर 1 किलो चकल्या होतात या प्रमाणामध्ये। तर आता याच वाटीने मी हरभरा डाळ मोजून घेणार आहे, पण त्या अगोदर हे तांदूळ 2 वेळेस स्वच्छ धुवून घेऊया। विकतचे तांदूळ असतात किंवा डाळी असतात तर त्याला बोरिंग पावडर लावल्यामुळे ते पांढरे दिसतात आणि चवीला सुद्धा या चकल्या चांगल्या लागत नाही, तर त्याच्यासाठी धुवून घ्यायच्या। तर आता तांदूळ धुवून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये मी निथळवायला ठेवलेत। त्यानंतर आता याच वाटीने हरभरा डाळ 3 वाटी घेणार आहे, म्हणजे 4 वाटी तांदूळ 3 वाटी हरभरा डाळ। तर ही डाळ सुद्धा मी 2 वेळेस पाण्याने धुवून घेते। डाळ 2 वेळेस आपली धुवून झाले, तर आता हे तांदूळातलं पाणी सुद्धा निथळून झालंय। तर आता एका कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला फॅन खालीच हे अशा पद्धतीने वाळू घालायचं आहे। तर त्यानंतर आता हरभरा डाळ सुद्धा आपण त्याच चाळणीमध्ये पाणी निथळवण्यासाठी ठेवलेली आहे। तर आता मूग डाळ आणि उडीद डाळ आपण एकत्रच धुवून घेऊया। मूग डाळ ही आपली घरची आहे, तर त्यावरती थोडेसे साल दिसतायत, तर हे धुवून टाकल्यानंतर व्यवस्थित जातील। तर हे पहा, आता हरभरा डाळीवरचं सुद्धा पाणी चांगलं निथळून गेलंय, तर ते सुद्धा आपण तांदूळासारखं वाळू घालूया। त्यानंतर आता ही मूग डाळ आणि हरभरा डाळ सुद्धा पाणी निथळवण्यासाठी ठेवूया। त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने हे सुद्धा वाळू घालूया। तर एक 20 मिनिटे तरी आपण हे सर्व डाळी तांदूळ वाळून घेणार आहोत। 20 मिनिटानंतर आपले हे तांदूळ आणि डाळी चांगल्या वाळून झालेल्या आहेत। तर आता आपल्याला ह्याला भाजून घ्यायचे। तर एक एक करून भाजून घ्यायला खूप वेळ लागतो, कारण चकल्यांसाठी भाजणी ही खूप महत्त्वाची आहे। तर हे सर्व भाजण्यासाठी खूप वेळ जाईल, यासाठी मी तिन्ही कढयांमध्ये भाजून घेणार आहे। पण आता या डाळीला किंवा तांदळाला आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही, कंटिन्यू आपल्याला पळीने याला हलवतच राहायचे, कारण काय होईल तर बुडामध्ये लगेच करपल्या जातील। त्यामुळं हे पहा, अशा पद्धतीने कंटिन्यू भाजून घ्यायचे। तर गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवा। तांदूळ डाळी व्यवस्थित भाजल्यानंतरच चकली ही खमंग होत असते, त्यामुळं भाजण्याची ही खरी मेहनत आहे। अशा पद्धतीने जर भाजलं तर जवळपास अर्ध्या तासामध्ये हे सर्व चांगलं भाजून होईल। जर एक एक करून भाजलं तर 1-1.5 तास तर आरामात जाईल। त्यासाठी मी तिन्ही कढयांमध्ये हे व्यवस्थित भाजून घेतले। तर त्यानंतर त्याच कढईमध्ये पोहे सुद्धा भाजून घेतलेत। तर आता ही आपली भाजणी तयार आहे। तर आता याच्यामध्ये ओवा आणि जिरं टाकायचे। तर हा ओवा आणि जिरं आपण भाजून घेतलेला आहे। तर यामध्ये 3-3 चमचे मी टाकणार आहे, म्हणजे एवढ्या प्रमाणासाठी मी 3-3 चमचे वापरले। तर तुमच्याकडे जर लहान चमचा असेल तर तुम्ही 4-4 चमचे घ्या। ओव्या जिऱ्याने ही चकली एकदम खमंग होते। तर आता 1 तासभर थंड झाल्यानंतर आपण गिरणीवरून हे पीठ करून आणणार आहोत। तर हे पहा, चकली भाजणीचं पीठ आपलं तयार झालंय। तर याला चांगलं मी चाळून घेतलेलं आहे। जवळपास हे पीठ 1 किलो झालंय। तर आता मी एवढ्या एकदमच करणार नाही, तर तुम्हाला पाण्याचा अंदाज येण्यासाठी मी हे पीठ मोजून घेते। तर 1 बाउल भर असं मी पीठ घेणार आहे।
म्हणजे आपल्याला पाणी किती टाकायचं हे आपण पाहू। तर हे पहा, 1 बाउल बरोबर घेतलंय। तर हे पीठ मी एका ताटामध्ये बाजूला काढून घेते आणि याच बाउलने पाणी मोजून घेऊया। जेवढं आपण पीठ घेतलंय तेवढंच पाणी घ्यायचं, म्हणजे हे चकलीचं प्रमाण परफेक्ट आहे। जर तुम्ही 1 ग्लास पीठ घेतलं तर 1 ग्लास पाणी घ्या। कशानंही मोजा, पण समप्रमाणामध्ये पाणी घ्या। तर आता चवीपुरतं मीठ, आपण हे पातेलं गॅसवरती ठेवलंय। त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, हळद जास्त घ्यायची नाही, एकदम थोडीशी घ्यायची। त्यानंतर अर्धी वाटी तीळ। तर आता या पाण्याला आपण उकळी काढून घेऊया आणि चांगली उकळी आल्यानंतर हे पीठ आपण त्या पाण्यामध्ये टाकून घेऊया। तर पीठ टाकल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आणि हे पहा, अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं। तर तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालंय। तर एक 5 मिनिटं आपण अशाच पद्धतीने झाकून ठेवणार आहोत, म्हणजे हे पीठ चांगलं वाफून होईल। इकडे तेलही तापून झालेलं आहे। तर आता ताटामध्ये हे काढून आपण हाताने चांगलं मळून घेणार आहोत। तर हे पीठ थोडंसं गरम आहे, तर त्यासाठी हाताला चटके बसतील। तर पावभाजीच्या घोट्याने हे पहा, अशा प्रकारे मी मळून घेते। त्यानंतर थोडंसं हे पीठ कोमट झाल्यावर हाताने चांगलं मळून घेणार आहे। तर हे पहा, म्हणजे एखादी जर गुठळी वगैरे असेल तर ती चांगली निघून जाते। तर एकदम सॉफ्ट असं आपलं पीठ तयार झालंय। एवढ्या सगळ्या प्रमाणाच्या जर चकल्या करायच्या असतील तर एकदमच हे पीठ मळायचं नाही, तर 2 वेळेस अशा पद्धतीने मळून घ्यायचं। तर इकडे तेल चांगलं तापून झालंय, तर चकल्यांसाठी तेल हे एकदम कडक असं तापून घ्यायचं। तर सोऱ्यामध्ये आपण हे पीठ टाकूया। अशा पद्धतीने आपण चकल्या करून घेऊ। एकदमच चकल्या पूर्ण करण्यापेक्षा 7-8 चकल्या करायच्या, त्या तळेपर्यंत लगेच दुसऱ्या तयार होतात। तर हे पहा, या ठिकाणी मी 7-8 करून घेतल्यात। तर हे पहा, अशा प्रकारे तेलावरती जे तुम्हाला बुडबुडे दिसताय, तर अशा पद्धतीने हे तेल तापलं पाहिजे। आपलं तेल जर कडक तापलं नसेल आणि आपण त्या तेलामध्ये जर चकली सोडली तर चकली लगेच वितळून जाईल आणि तुम्हाला असं वाटेल की हे प्रमाण चुकीचं आहे। तर कृपया मैत्रिणींनो, तेल हे चांगलं तापू द्या। जसं मी प्रमाण सांगितले त्याच पद्धतीने तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला ही चकली कशी झाली तर नक्की कळेल। तर हे पहा, ज्या वेळेला हे बुडबुडे थांबले त्यावेळेला हे पलटवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे सर्व मी आता तळून घेणार आहे। प्रत्येक वेळेला हे तेल चांगलं तापलं पाहिजे आणि त्यानंतरच गॅसची फ्लेम ही कमी करायची। तर हे पहा, अशा प्रकारे मैत्रिणींनो संपूर्ण चकल्या या ठिकाणी मी करून घेतल्या। तर तुम्ही पाहू शकता, थोडंसुद्धा याला ऑइल नाही, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत। तर हे पहा, मी तुम्हाला एक मोडून दाखवते, एकदम कुरकुरीत झाल्यात। तर तुम्ही घरी करून पहा आणि आवडल्यानंतर पुढे शेअर करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद।